आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरच्यांचा ठेचा। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे 1/2 किलो मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, लसूण, चवीनुसार मीठ आणि हळद। आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया। मीडियम आचेवर आधी शेंगदाणे भाजून घ्या। खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे। तेल टाकून लसूण टाकूया। टाकून लसूण पण हलका परतून घ्यायचा। हळद पण याच्यातच टाकून परतून मिरची, लसूण, शेंगदाणे भाजून झाले। आता आपण त्यांना ठेचून घेऊया।